नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा दिवस आहे 22 तारीख आहे आज, आणि आपण शूटिंग सुरू करतोय आता. ब्लॉग काय भारी वाटतंय. म्हणजे असं वाटतं ना की काय बोलूच नाही, फक्त हा आवाज आहे ना, हा ऐकत राहावा असं वाटतं मला सारखा. रातकिड्यांचा आवाज. सूर्य उगवतोय पण तो एवढा असा तीव्र नाही वाटत आहे, त्रास नाही होतोय सूर्याचा. इकडे असं मस्त भक्तिगीते कानावर पडत आहेत. हा हा हा, काय वातावरण आहे यार, सिरियसली. आला ऐकायला, इकडनं येत आहे. निवांत लाईफ आहे. व्हाळाला पाणी बघ किती लागलंय. इकडनं आणि हे आपले खड्ड्यातले रस्ते. हा दुसरा व्हाळ. पाण्याचा आवाज बघा. आपल्याला मुंबईला फक्त तिकडे नाल्यांचा आवाज येतो, इथल्या व्हाळांचा आवाज घ्या. मस्त अशी शेती. किती मस्त वाटतं ना. हा जो व्हिडिओ आहे ना, हा मी फक्त या निसर्गाचा आवाज ऐकवण्यासाठी मी शूट करतोय. पाण्याचा आवाज आहे. सगळीकडे नुसती हिरवी चादर अशी पसरल्यासारखी वाटते. हे बघा, एवढं भारी वाटतंय ना मला काय सांगू. हा आनंद आहे ना, खरोखर म्हणजे अविस्मरणीय आहे. लहानपणी आम्ही असे उतरायचो वाळामध्ये. मग आज म्हटलं, आज मी पण उतरूया, आज परत उतरूया. एवढं भारी वाटतंय ना, काय बोलू तुम्हाला यार. म्हणजे फार छान वाटतंय यार. आणि काय पाहिजे लाईफमध्ये.
व्हिडिओ मी इथे संपवतोय. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.